आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। गेल्या 1.5 वर्षापासून बंद असलेल्या सावंतवाडीतील पर्यटन सुविधा केंद्रांवर चोरांचा डोळा पडलाय। येथील वस्तू चोरी करण्याचा प्रयत्न केला जात आहे। यातच रात्रीची गस्त घालत असताना पोलीस पथकानं पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास एका संशयास्पद वाहनाला पकडून मोठी कारवाई केली। यात स्थानिक तरुणांची जागरूकता कामी आली। संशयितरित्या एसी कॉम्प्रेसर घेऊन जाणाऱ्या 2 तरुणांना पोलिसांनी रंगेहात पकडलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास तीनमुशी परिसरामध्ये पोलीस हवालदार कुरगावकर आणि सुरेश पाटील नेहमीप्रमाणे रात्रकालीन गस्तीवर होते। या दरम्यान स्थानिक युवकांनी त्यांना एक संशयास्पद गोष्ट निदर्शनास आणून दिली। पोलिसांना या एका वाहनाची हालचाल संशयास्पद वाटली। या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये एसी कॉम्प्रेसर आढळून आला। गस्तीवरील पोलीस हवालदार कोरगावकर आणि सुरेश पाटील यांनी वाहनातील तरुणांकडे या मालाबाबत आणि तो कुठे घेऊन जात आहात याविषयी कसून चौकशी केली। मात्र या दोन्ही तरुणांना आपल्या ताब्यातील या महागड्या मालाबाबत कोणतेही समाधानकारक स्पष्टीकरण किंवा वैध कागदपत्रे सादर करता आली नाहीत। कोणचं कायला काढू नका मँगो लेनचा ते म्हणतात कोण चोरी केली काढू नका फक्त डिक्की ओपन राहू मागे नंबर प्लेट नाही असा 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 गोवापासून गाडी ओके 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 चल। हा माल चोरीचा किंवा संशयास्पद असल्याचा दाट संशय आल्यानं पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांनाही ताब्यात घेतलं आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। यात उमेश नाईक, सोहम पिळणकर यांच्यावर कारवाई करण्यात आली। या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार सुरेश पाटील करत असून हा माल त्यांनी कुठून आणला आणि तो कुठे घेऊन चालले होते याचा शोध पोलीस घेत आहेत। दरम्यान गेले 1.5 वर्ष हे पर्यटन सुविधा केंद्र बंद अवस्थेत आहे। या ठिकाणी खासगी तत्वावर गेली काही वर्ष हॉटेल व्यवसाय सुरू होता। मात्र कराराची मुदत संपल्यानंतर हे केंद्र बंद अवस्थेत आहे। त्यामुळे आता मोकाट गुरांचा अड्डा बनत चालला आहे। सावंतवाडी नगर परिषद प्रशासनाकडून यावर गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे।